आर्थिक संकटामध्ये चाक रुतलेल्या लाल परीला सावरण्याची धडपड आता राज्य सरकारने सुरू केली आहे आणि याच पार्श्वभूमीवर एसटीची श्वेतपत्रिका आज जाहीर करण्यात येणार आहे। महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी आणि त्या संदर्भातल्या नियोजनासाठी ही श्वेतपत्रिका अतिशय महत्त्वाची आहे। परिवहन मंत्री तसंच महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी श्वेतपत्रिका काढण्याचे आदेश एप्रिलमध्येच दिलेले होते आणि त्यानुसार एसटीचा सुमारे 10,000 कोटींचा संचित तोटा असल्यामुळे महामंडळाला कर्मचाऱ्यांचे वेतन, वाहन खरेदी, टायर खरेदी, इंधन खरेदी, स्थानकांचं नूतनीकरण आणि इतर खर्चासाठी आर्थिक कसरत करावी लागते। कर्मचाऱ्यांची देणी, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते, प्रलंबित देणी यासाठी महामंडळाला आवश्यकता आहे। या सर्व घटकांचा विचार करून एसटीला सध्या किती उत्पन्न मिळतं, किती खर्च येतो, तसंच किती देणी बाकी आहेत या सगळ्यांचा लेखाजोखा यामध्ये मांडला जावा अशी मागणी एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बर्गे यांनी केलेली होती।